उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आंब्याचा सीझन संपण्याआधी चला करूया आणखीन एक आंब्याची मस्त इंटरेस्टिंग, सोपी आणि झटपट होणारी रेसिपी. आज आपण करतोय मँगो केक. येस, लहान मुलांच्या आणि मोठ्यांच्या आवडीचा हा मँगो केक करण्याचं साहित्य आणि कृती आपण पाहूया. सगळ्यांच्याच घरी वजन करण्याचं मशीन म्हणजे वेईंग मशीन असतंच असं नाही, त्यामुळे मी इथे एका वाटीच्या हिशोबाने तुम्हाला सगळं मेजरमेंट सांगितलेलं आहे. जी एक वाटी तुम्ही यूज कराल तीच संपूर्ण मेजरमेंट करता आपल्याला वापरायची. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी इथे एक वाटी आंब्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि ह्याचं आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून बारीक करून पल्प तयार करणार आहोत, प्युरी तयार करणार आहोत. तर हा मी इथे आत्ता देवगडचा हापूस आंबा वापरलेला आहे. तुम्हाला जो आंबा मिळेल तो तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर मी इथे घेतलं आहे 1 वाटी मैदा, अर्धी वाटी पिठी साखर, 1/3 वाटी आपल्याला वितळलेलं बटर घ्यायचं आहे, अर्धी वाटी कंडेन्स्ड मिल्क आणि 3 ते 4 चमचे आपल्याला दूध लागणार आहे रूम टेम्परेचरचं. या केककरता कंडेन्स्ड मिल्क जरूर वापरा, त्याची खूपच एक छान वेगळी चव तुमच्या केकला येईल. त्याचबरोबर आपण इथे 8-10 काजू घेतलेले आहेत, 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा. आता हे जे काजू आहेत, ह्या काजूचे आपल्याला असे 4 तुकडे करून घ्यायचे. 4 ते 5 छोटे छोटे तुकडे आपल्याला असे करायचे आणि हे काजू तुम्ही हलकेसे 1-2 मिनिटांसाठी रोस्टही करून घेऊ शकता. तर आता सुरुवातीला आपल्याला सगळे ड्राय इन्ग्रेडियंट्स म्हणजे मैदा आणि बेकिंग सोडा, बेकिंग पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये हा मैदा असं चाळून घ्या, म्हणजे त्यात काही गाठी वगैरे असतील, कचरा वगैरे काही असेल तर तो निघून जाईल. हे पहा, हे आपल्याला साधारण 2 वेळा असं चाळून घ्यायचं आहे. आणि यात आता तुम्ही बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर देखील घाला. तुमच्याकडे जर असे मेजरिंगचे चमचे असतील तर ते वापरा, किंवा आपला नेहमीचा घरातला चमचा वापरला तरी चालेल. हे परत एकदा सगळं छान असं मिक्स करा. हे पहा, थोडे थोडे छोटे छोटे खडे तुम्ही पाहू शकता, ते आपण बाजूला केले. आता हे बाजूला ठेवूया. तोवर आपण आपली आंब्याची प्युरी करून घेऊया मिक्सरमध्ये. हे पहा, एक साधारण आपल्याला अर्धी वाटी ही आंब्याची प्युरी मिळालेली आहे. आता दुसऱ्या बाउलमध्ये आपल्याला आपले जे वेट इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे मिक्स करायचे आहेत. तर आधी आपण इथे बटर घेतलं आहे, थोडं वितळवून घेतलं आहे मी हे बटर. त्यातले 2 ते 3 चमचे बटर थोडंसं आपण एका वाटीत वेगळं काढून घेऊया, आपल्या केकचं जे भांडं आहे त्याला ग्रीसिंग करण्यासाठी. आता यात आपण कंडेन्स्ड मिल्क घातलेलं आहे. मिल्कमेड ब्रँडचं जे कंडेन्स्ड मिल्क मिळतं ते मी इथे यूज केलं आहे. आणि यात आपण आंब्याचा पल्प देखील घातला आहे. आणि हे सगळं छान आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, हलक्या हाताने ढवळून. खूप जास्त फोर्सने हे सगळं मिश्रण मिक्स करण्याची गरज नाही आहे, हलक्या हलक्या हाताने असं मिक्स करून घ्या. हे पहा, आणि यात आता आपण आपली पिठी साखर घालूया. पिठी साखर आपण थोडीशी कमी घेतलेली आहे, कारण आंबा देखील गोड असणारच आहे. त्यात आपण कंडेन्स्ड मिल्क देखील घातलेलं आहे, त्यातही साखर असते, त्यामुळे आपण अर्धी वाटीच पिठी साखर घेतलेली आहे. आता हे आपलं ड्राय इन्ग्रेडियंट्स आणि वेट इन्ग्रेडियंट्स रेडी झालेले आहेत आणि हे आपण नंतर मिक्स करणार आहोत, ज्या वेळेला आपलं बेकिंगची तयारी पूर्ण झालेली असेल तेव्हा. हे जर आपण आधीच मिक्स केलं तर यातले जे बेकिंग एजंट्स आहेत, म्हणजे बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा, त्यांची रिॲक्शन आधीच सुरू होते, तर ते आपल्याला नको आहे. तर आधी आपण आता केकचं टीन तयार करून घेऊया ग्रीसिंग करून. तुम्ही पाहू शकता, मी इथे एक बटर पेपर घेतलेला आहे आणि मग असे आपण जे 2 चमचे बटर बाजूला काढलं होतं वाटीत, त्याने ह्या टीनला छान असं मस्त ग्रीस करून घेऊया सगळ्या बाजूने. तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता यासाठी, आणि तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही दुसरा कुठलाही साधा पेपर देखील यासाठी वापरू शकता. किंवा मैदा जर तुम्ही यावरती थोडंसं डस्टिंग केलं, मी तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये दाखवेन कशा प्रकारे ते. थोडासा मैदा घेऊन जर तो तुम्ही सगळ्या बाजूने असे ह्या चाळणीत फिरवलात, या भांड्यात फिरवलात तरी देखील चालेल. तर आपला हा जो केक आहे हा आपण 2 प्रकारे करू शकतो. जर तुम्ही ओव्हनमध्ये करणार असाल तर तुम्हाला ओव्हनला 5 मिनिटांसाठी आधी 160 डिग्रीवरती त्याला प्रीहीट करून घ्यायचं आहे आणि 35 मिनिटांचं सेटिंग करायचं आहे. किंवा जर तुम्ही भांड्यात करणार असाल तर ते भांडं तुम्ही गरम करायला ठेवून द्या मध्यम आचेवर. आता आपण केक गॅसवर कसा करू शकतो ते मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी तुम्ही पाहू शकता, मी इथे एक मोठं पातेलं गॅसवर गरम व्हायला ठेवलेलं आहे. त्यात एक स्टीलचं स्टँड देखील आहे आणि आपण हे प्री हीट करायला ठेवलेलं आहे साधारण 10 मिनिटांसाठी मध्यम आचेवर. तोवर आपण आपले हे जे वेट आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते मिक्स करून घेऊया. तर वेट इन्ग्रेडियंट्स आपण 2 टप्प्यांमध्ये असे मिक्स करूया
आणि छान त्याला एकजीव करून घेऊया. आणि हे खूप जोरात फोर्सफुली आपल्याला मिक्स नाही करायचं आहे, हलक्या हातानेच करा. हे गॅसवर जो केक मी बनवणार आहे तो मी आत्ता तुमच्यासाठी वेगळा व्हॅनिला स्पॉन्ज केक, बेसिक स्पॉन्ज केक मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी हे काही सीन्स शूट करून घेतलेले आहेत. परंतु हेच मँगो केकचं मिश्रण तुम्ही त्याच पद्धतीने गॅसवर बेक करू शकता. तर आत्ता आपलं हे मँगो केकचं मिश्रण तयार झालेलं आहे. छान तुम्ही पाहू शकता, कन्सिस्टन्सी मस्त आलेली, अशी रिबिन कन्सिस्टन्सी म्हणतात त्याला. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेऊया आपण. आणि मी इथे मावा इसेन्स यूज करणार आहे, अर्धा चमचा. तुमच्याकडे जे इसेन्स असेल मिक्स फ्रूट किंवा व्हॅनिला ते तुम्ही वापरू शकता, किंवा तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता, अर्धा चमचा. आता आपल्याला हे मिश्रण पटकन आपल्या ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे, कारण आता बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यांची रिॲक्शन सुरू झालेली आहे. अशा पद्धतीने थोडंसं टॅपिंग करून घ्या, त्यामुळे त्यातली जी काही हवा वगैरे असेल, एअर बबल्स असतील ते निघून जातील. आणि आता हे भांडं आपल्याला अशा पद्धतीने गरम झालेल्या आपल्या या पातेल्यात ठेवायचे, जे गॅसवर आपण आधीच प्रीहीट करायला ठेवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी हे आत्ता व्हॅनिला केकचं भांडं ठेवलेलं आहे, पण याच पद्धतीने तुम्हाला आंब्याच्या केकचं टीन, मिश्रणाचा जो टीन आहे तो ठेवायचा आहे. तर 15 मिनिटांनी साधारण आपण बघूया आपला केक कसा तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता केक बऱ्यापैकी बेक झालेला आहे. असं आपण कमी हीटवर ठेवला आहे बेकिंग करता. आणि तुम्ही पाहू शकता, परंतु केक अजूनही पूर्ण तयार झालेला नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हात लावला तर तुमच्या लक्षात येईल की मध्ये अजूनही तो थोडासा तयार व्हायला हवा आहे. तर अजून आपण एक 20 मिनिटांसाठी त्याला बेक करून घेऊया. आणि आता तुम्ही पाहू शकता आपला केक मस्त तयार झालेला आहे गॅसवर. येस, खूप सुंदर ब्राऊन असं एक क्रस्ट वरती तुम्ही बघू शकता. आणि आता आपलं केकचं टीन आपण बाहेर काढून घेऊया आणि एक 15 ते 20 मिनटं गार होऊ देऊया. त्यानंतर आपण त्याला डिमोल्ड करू. हात लावून तुम्हाला अंदाज येईलच की तो व्यवस्थित छान तयार झाला आहे, आतमध्ये ओला राहिलेला नाही आहे, छान स्पॉन्जी झालेला आहे. आता आपण हा डिमोल्ड करूया. येस, तुम्ही पाहू शकता या केकसाठी मी बटर पेपर देखील वापरलं नव्हतं, फक्त केकचं जे भांडं आहे ते छान ग्रीस करून घेतलं होतं बटरने. आणि केक असा व्यवस्थित सुटलेला आहे, भांड्याला जरा देखील काही चिकटलेलं नाही आहे. परंतु मँगो केकसाठी मात्र तुम्हाला बटर पेपर जरूर वापरायचा आहे. तर तुम्ही पाहिलं ना, गॅसवर देखील केक अतिशय उत्तम प्रकारे बेक करता येतो. केक बेक झाल्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही टूथपिक वापरून देखील चेक करू शकता तो आतून छान व्यवस्थित तयार झाला आहे की नाही. पण शक्यतो हाताने केक चेक करण्याची सवय करून घ्या. तर अशाच पद्धतीने तुमचा मँगो केक देखील तुम्ही गॅसवर तयार करू शकता. कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कळवा, जरूर ट्राय करा. आता ओव्हनसाठी थांबण्याची काहीच आवश्यकता नाही आहे. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला आणखीन अशा छान छान रेसिपीज घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा. खाता रहे मेरा दिल. आजच्या स्पेशल टिप्स म्हणजे वेट इन्ग्रेडियंट आणि ड्राय इन्ग्रेडियंट्स तेव्हाच मिक्स करायचे जेव्हा तुमची बेकिंगची तयारी पूर्ण झाली असेल. दुसरी गोष्ट, आंब्याचा पल्प केल्यानंतर जर तुम्हाला असं वाटलं त्यात फायबर्स जास्त आहेत तर तो पल्प गाळणीने गाळून घ्या. हा केक तुम्ही फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवसांसाठी अगदी व्यवस्थित छान प्रिझर्व करून ठेवू शकता. उर्वीज किचन आणि उर्वीज किचन हिंदीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, लिंक शेअर करा आणि कमेंट करा. थँक्यू. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.